नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC स्टडी रूममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत फ्युचर परफेक्ट टेन्स. फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे नेमकं काय असतं, याचा वापर कशा प्रकारे करू शकतो आपण, किंवा एरर कशी फाइंड करायचे वाक्यामध्ये, हे आपण शिकणार आहोत. तर फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे काय असतं, तर डिस्क्रिप्शन असतं. डिस्क्रिप्शन ऑफ कंप्लीशन ऑफ ॲक्शन इन फ्युचर. फ्युचरमधील कंप्लीट झालेल्या ॲक्शनचं डिस्क्रिप्शन आपण फ्युचर परफेक्ट टेन्सने दाखवतो. तर फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये कशा प्रकारची वाक्यरचना असते आपण बघूयात. तर फ्युचर परफेक्टमध्ये शॅल हॅव, विल हॅवचा वापर होतो, प्लस व्ही3 तर असतंच. परफेक्ट म्हणल्याच्या नंतर व्ही3 असणारच आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आता विल किंवा शॅल जर असेल आणि त्यासोबत हॅव असेल तर आपल्याला येस नो टाईप क्वेश्चन करत असताना यांची विभागणी कशी करायची ते बघायचे. याची विभागणी आपण शॅल ऑब्लिक विल, म्हणजे शॅल असेल तर शॅल घ्यायचंय, प्लस हॅव व्ही3 असं घ्यायचंय. म्हणजे शॅल वेगळा करायचा आहे, हॅव व्ही3 वेगळं करायचं आहे, विल वेगळा घ्यायचा आहे, हॅव व्ही3 वेगळं घ्यायचंय. आता आपल्याला व्हर्ब जर दिलेला असेल तर तो फ्युचर परफेक्टमध्ये कसा लिहायचा आहे. एक व्हर्ब घेऊयात आपण, म्हणजे आपल्याला फ्युचर परफेक्टमध्ये तो लिहिता येईल. रीडला आपण लिहून दाखवलंय की रीडला आपण शॅल ऑब्लिक विल हॅव रीड असं लिहिलेलं आहे. आता यामध्ये पण टायमिंग वर्ड्स आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. काही काही टाईम वर्ड्सवरनं आपण किंवा प्रत्येक वेळी आपण लक्षपूर्वक बघितलं तर टायमिंग वर्ड्सवरनंच आपण टेन्स ठरवला आहे आणि त्यानंतर एरर फाइंड केलेले आहेत. तर या परफेक्ट टेन्समध्ये आपल्याला जर बाय द एंड ऑफ डे, वीक, मंथ, इयर, विंटर असं जर आलं, म्हणजे बाय द एंड ऑफ डे, बाय द डे ऑफ वीक, बाय द एंड ऑफ वीक, बाय द एंड ऑफ मंथ, बाय द एंड ऑफ इयर किंवा विंटर असं जर वाक्याच्या शेवटी आलं तर आपल्याला लगेचच लक्षात यायला पाहिजे की ही वाक्यरचना परफेक्ट फ्युचर टेन्सची आहे. फ्युचर परफेक्ट टेन्सची आहे. तेच टायमिंग वर्ड आहे दुसरा, ॲट धिस टाईम, टुमारो, नेक्स्ट डे. कुठले कुठले आहेत? ॲट धिस टाईम, टुमारो आणि नेक्स्ट डे. आता याची उदाहरणं बघूयात आपण. आय शॅल हॅव रीच ॲट होम बाय द एंड ऑफ डे. आता बाय द एंड ऑफ डे या वाक्यामध्ये आहे, म्हणजे 100% हे वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्सचं आहे. तर वाक्यामध्ये शॅल हॅव रीच अशी वाक्यरचना आहे. हे वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्सच आहे. आता याची विभागणी आपण शॅल प्लस हॅव रीच्ड अशी करू शकतो. कारण आपल्याला येस नो टाईप जर फ्रेम करायचा म्हटला तर शॅलला आपल्याला सुरुवातीला घ्यावं लागेल. म्हणून येस नो टाईप क्वेश्चन, शॅल आय हॅव रीच ॲट होम बाय द एंड ऑफ डे क्वेश्चन मार्क असा होईल. आपल्याला माहिती येस नो टाईप करत असताना आपण सुरुवातीला हेल्पिंग वर्ब घेतो. आता निगेटिव्ह करायचं म्हणलं तर त्या शॅलला आपण नॉट जोडायचं आहे आणि वाक्य ॲज इट इज लिहायचं आहे. सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वाक्याची म्हणजे हेल्पिंग वर्ब प्लस वर्बची विभागणी करायची, त्यानंतरच येस नो टाईप किंवा निगेटिव्ह करायचे. आता या वाक्यामध्ये आय शांट हॅव रीच्ड ॲट होम बाय द एंड ऑफ डे असं लिहिलंय. शांट म्हणजे काय असतं? शॅल प्लस नॉट असतं, बरोबर आहे. त्यानंतर बघूयात प्रश्न कशा प्रकारचे असतात. चूज करेक्ट सेंटेन्स ऑब्लिक येस. आता 2 वाक्य बघूयात आपण. ही विल कम्प्लीट द वर्क ॲट धिस टाईम टुमारो. आता ॲट धिस टाईम टुमारो आहे. टुमारोवरनं आपण लक्षात घेऊ शकतो की हे वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्सचं आहे. दुसरं वाक्य आहे आय विल हेल्प हिम बाय द एंड ऑफ मंथ. आता बाय द एंड ऑफ मंथ वरून पण आपण ओळखू शकतो की हे वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्सचं आहे. पहिल्या वाक्यामध्ये टुमारो आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये बाय द एंड ऑफ मंथ आहे. तर पहिल्या वाक्यामध्ये आपण विल कम्प्लीटवर काट मारलेला आहे, बरोबर आहे. विल कम्प्लीट अशी वाक्यरचना नसते, कारण की हे परफेक्ट फ्युचर आहे किंवा फ्युचर परफेक्ट आहे. फ्युचर परफेक्टमध्ये विल प्लस हॅव प्लस व्ही3 असतं, पण एमध्ये विल कम्प्लीट दिले, म्हणून या वाक्यामधली ही एरर आहे. तर त्याऐवजी विल हॅव कम्प्लिटेड असायला पाहिजे होते, म्हणजे वाक्य बरोबर आलं असतं. आता दुसऱ्या वाक्यामध्ये बाय द एंड ऑफ मंथ आहे, म्हणजे हे वाक्य पण फ्युचर परफेक्टच आहे. तर या वाक्यामध्ये विल हेल्प आहे, हे पण चूक आहे. तर विल हेल्प नसायला पाहिजे, त्याऐवजी विल हॅव हेल्प्ड असं असायला पाहिजे होते, म्हणजे वाक्य बरोबर आलं असतं. म्हणजे बी वाक्य असं झालं असतं, आय विल हॅव हेल्प्ड हिम बाय द एंड ऑफ मंथ. आपल्याला विचारले की करेक्ट वाक्य कुठले कुठले आहेत, तर वरील ए आणि बी पैकी कुठलेही वाक्य बरोबर नाहीये, म्हणून याचं उत्तर नायदर असं असेल.